व्यक्तीला कॉल करत आहात ती ह्या वेळेस उत्तर देत नाही. कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा. सुरक्षा हाताशी घेऊन निघूया कामाला. आम्ही सुरक्षित तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ती ह्या वेळेस उत्तर देत नाही. कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा. काय झालंय नेमकं? तुम्ही आता महावितरण मध्ये आलाय रात्री 11:30च्या सुमारास. नेमकं काय झालंय? काय नाही, आम्हाला न सांगता इथली लाईट कट झाली आमची आणि ह्यांनी जो स्मार्ट मीटर बसवलाय तो आम्हाला न सांगता स्मार्ट मीटर बसवलाय. आता त्याच्यामुळे बिल मला डबल यायला लागलं, डबल टिबल. आणि आता आज माझी लाईट गेली आहे म्हणून मी इथे आलो आणि सरांना त्या फोन लावतोय, सर ते फोन पण उचलत नाही. त्याच्या आधी दोन आज सोमवार असल्यामुळे आम्हाला केलेली आहे. जेव्हा आम्ही स्मार्ट मीटर आमचा बदललेला तेव्हा आम्ही 2-3 वेळा आम्ही ते कंप्लेंट केलेली की आमचा स्मार्ट मीटर बदला, की आमचं जुना आहे तोच आम्हाला लावून द्या. आणि की आम्ही घरात कोणी नसताना तो मीटर त्यांच्यानी बदलून गेलेले होते. लहान मुलगा होता, त्यांना लॉक काढायला सांगितलं आणि त्यांनी आपण चेंज केलं, आम्हाला काही सांगितलं नाही. हा, आणि तेव्हापासून आम्हाला हे बिल डबल यायला लागलं. वस्तू आमच्या घरात आहे तेच आहे. मॅडम, त्या मॅडम असतात त्यांना सुद्धा आम्ही बोलून मोकळं झालो. 2 ते 3 वेळा येऊन गेलो की हा मीटर तुम्ही माझा होता तो जुना लावा आणि तो हे करा म्हणून, पण त्यांनी काही हे केलं नाही. आणि त्याच्यानंतर मला 8-8 हजार रुपये म्हणजे 10,000 14,000 पर्यंत बिल झालेलं माझं. ते थोडं मी भरलं, पण आता मला काही शक्य होणार नाही. आता रात्रीचं यायचं आज सोमवारातलं आणि लाईट सुद्धा गेली. आम्हाला कळालंच नाही की बाबा ही लाईट गेली. आम्ही म्हणतो सोमवार असल्यामुळे लाईट गेली असेल. आता जेव्हा हे करतोय तेव्हा आम्हाला हे झालं की आमचं मीटर हे झालेलं आहे, लाईट बंद केलेली आहे. कामापासून घरात संध्याकाळी जेव्हा घरात आलो तर आजूबाजूची सगळ्यांची लाईटी होत्या. तेव्हा मी आसपास विचार केला, काकींना वगैरे विचारलेला आहे. ते म्हणाले सकाळपासून लाईट आहेत आणि आमचीच लाईट नाही. त्याच्यामुळे मी आता सगळ्यांना विचारलं आणि या साहेबांना आता इथे आम्ही एमएससीबीच्या ऑफिसमध्ये आलो. ते आले, त्यांनी मीटर चेक केला. ते बोलले तुम्ही बिल न भरल्यामुळे लाईट तुमची कट झालेली आहे. पण त्यांच्याने आम्हाला काय इन्फॉर्म केलं नाही. 45 दिवसात असं झालं नाही, पण 45 दिवसाच्या आधीच हे कट झाले. त्याच्यामुळे आता काय करावं आम्ही? आणि मी काय मोठं काही नाहीये, मी गरीब ड्रायव्हर आहे बस. आम्हाला काय एवढे हे बिल भरायला जमत नाही. जुना मीटर होता तो, तुम्ही म्हणता की स्मार्ट मीटर तुम्हाला न विचारता बदलला, तेव्हा बिल किती यायचं आणि आता बिल किती येतं? 400 रुपये, 410, 420 असं घ्यायचं. 510 पर्यंत. त्याच्यावर कधी आलं नाही आम्हाला बिल. आता 1400, 1500, 1800, 2000 असं बिल. आणि ते सुद्धा माझे हल्ली 4-5 महिने न भरता आम्ही असे वाढत त्यांचं व्याज 5,000 होतं तेव्हा 8,000 रुपये झालं, 8,000 तर 10,000 रुपये झालं. असं वाढत 14-15,000 पर्यंत बिल झालेलं. पण लाईट कधी कट झाली नव्हती. पण लाईट आता हे सांगतायत दुसरं बिल भरलं नाही म्हणून ती लाईट कट झाली आहे म्हणून. आम्ही काय करायचं आता? अंधारातच राहायचं का? 14,000चं बिल तुम्ही भरलंय? हो, ते थोडे भरले आम्ही. आता लाईट कापली ती किती बिलासाठी कापली? 3,180 रुपये. आणि तो पण आम्हाला काय इन्फॉर्म नाही, मेसेज नाही, काही नाही. काहीतरी सांगितलं असतं तर आम्ही बाबा भरलो असतो, सोड नाही असं नाही. पण त्यांच्या इन्फॉर्म करायला पाहिजे होतं ना बाबा, असं बिल नाही भरलं तर. हे मीटर बदलल्यापासून एवढं बिल यायला लागलं तर आम्ही कसं हे करायचं? नुसतं मीटर. आता ह्या माझी मुलं आहेत, मुलांचा शाळेचा खर्च आणि यात हा परत हे बिलांचं हे कसं काय करायचं आम्ही? तो मीटर बदलताना घरात कोण होतं? तुमची कोणाची परमिशन घेतलेली? आम्हाला कोणाला काही विचारलं नाही. फक्त माझा 2 नंबर मुलगा होता, हा त्याला सांगितलं जवळ तुझं मीटर चेक करायचं आहे म्हणून. त्याने आपलं हे केलं. त्यांनी डायरेक्ट तो चेंज बदलला आणि निघून गेले. आम्हाला काही त्याची कल्पना दिली नाही. तुमच्या कधी लक्षात आलं मीटर बदललाय? आम्ही 8 दिवसांनी आम्हाला एवढं माहिती नाही. आम्हाला 8 दिवसांच्या बिल जेव्हा आलं ना तेव्हा मी म्हटलं असं एवढं कसं आलं. जेव्हा विचारलं तेव्हा आम्हाला सांगितलं तुमचा मीटर बदललेला आहे. तेव्हा आम्ही जाऊन बघितलं तेव्हा आम्हाला माहिती होतं. माझं सेपरेट रूम असल्यामुळे तिथे आमचं जास्त हे नसतं. लाईट बिल चेक करायला किंवा बिल घ्यायला यायला जातात, तेवढंच आम्हाला माहिती. बिल जास्त आल्यानंतर तुम्ही त्याबाबत काही एमएससीबीच्या अधिकाऱ्यांना विचारलेलं का? मॅडमकडे येऊन गेलो. मॅडमकडे येऊन त्यांना सांगितलं
की असं असं बिल एवढं येतं हे येतं त्याच्यात तुम्ही काय पे करणार तर माझा जुना मीटर मला बसवून द्या. त्याच्यानंतर ते MSC वाले तर check मॅडमनी करून सांगितलं गेला. दुसरा मीटर तुम्हाला सब लावून मीटर देतो मग तुमचं ते बरोबर आहे की नाही मीटर फॉल्टी आहे की नाही ते एवढी कारणं सांगितली आणि त्याला नाही तो तुमचा मीटर पहिला फॉल्टीच होता म्हणून आम्ही चेंज केला म्हणून हे कारण मला सांगितलं त्यांनी. तर अचानक कसं झालं. येऊन ते त्याच्यानंतर ते आम्ही येऊन ऑफिसमध्ये गेला आणि त्याच्यानंतर ते सगळे आले घरी 4-5 जण लोक आले सगळं चेक केलं घरातले. त्यांच्यानंतर काय फॉल्ट सांगितला म्हणजे तुमचा फ्रीजचा फॉल्ट आहे. फ्रीजचा अचानक कसा फॉल्ट येणार सर सांगा तुम्ही. आणि नवीनच फ्रीज नवीन असं नाही फ्रीज आहे आमचा तो. 5 वर्ष झाली आहेत ती तुमच्या फ्रीजमुळे तुमचा तो बिल वाढतो म्हणून आम्ही एक टाइम फ्रीज सुद्धा बंद करून ठेवला. 4 दिवस आम्ही फ्रीज तो बंद म्हणजे करून सकाळी ठेवला. फक्त लावला ना तर रात्रीचा पण ठेवायचं किंवा रात्री लावलं तर सकाळी पण ठेवायचं असं करून सुद्धा बघितलं तरी बिलात काही फरक आला नाही. त्याच्यात माझा गिझर सुद्धा मी बंद ठेवला 15 दिवस गिझर बंद होता पण बिल काही कमी यायला पाहिजे तर बिल तेवढंच येते मग काय फायदा नाही त्याचा. तुम्ही ज्या व्यक्तीला बोलतोय सावंतवाडी. हा बोला. माझी लाईट कट झाली आहे. स्मार्ट मीटर आहे काय? हो तो मला न सांगता बसवलेला आहे तो. आणि आता काय आलं 8 मे ते 8 जून पर्यंत हे होतं 3000ची पण त्याच्या आधीच माझी लाईट कट झाली. तुमचं 45,000चा विषय होता. आता काय आलं साहेबांना सगळ्यांना फोन लावले साहेब कोणच फोन उचलत नाही. आणि काय झाला विषय मेन म्हणजे आज सोमवार आणि त्यावेळी गेल्यामुळे आम्ही म्हणतो सोमवार आहे लाईट गेली दरवेळी सोमवारची लाईट जाते म्हणून आम्ही बिंदास राहिलो. आता रात्री बाकीच्यांचे जेव्हा चेक केलं रात्री तर सगळ्यांच्या लाईट आहे आणि आमचीच लाईट नाही आहे म्हणून मी आता यांना हे केलं. ते म्हणतात ते तुम्ही बिल भरलं नसल्यामुळे तुम्हाला हे झालं. पण मी म्हणतो ह्याच्या आधी मला 14,000 15,000 पर्यंत बिलं वाढत गेलेली पण माझ्या लाईट कधी कट झाली नव्हती. हाच मीटर तुम्ही न सांगता बदललेला यांनी. आणि आता दुसरं बिल भरलं ना भरायच्या आधी म्हणजे त्याची तारीख पण आली नाही त्याच्या आधीच हे झालं मी डायरेक्ट लाईट कट झालेली आहे. आता काय करू मी. पण मी काय म्हणतो हा स्मार्ट मीटर बसवायच्या आधी माझा काय पहिला जुना मीटर होता जी काहीच कंप्लेंट नव्हती का बसवला आहे. आणि हे माझं आता 3 पट मला बिल येते 3 पट. साहेबांना फोन लावला साहेब फोन उचलत नाही. आता काय करायचं आम्ही. ते वरचे साहेब आहेत ते ऑफिसमध्ये बसतात. होय होय. आता 2-3 वेळा मी केला माझे सहकार्य त्यांनी पण केला पण त्यांचा पण नाही माझा पण नाही उचलत आहे. या लाईनवरच राहा अथवा थोड्या वेळाने कॉल करा. खात्याची माहिती बिल पेमेंट किंवा रिचार्ज